नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कार चालकाले नियंत्रण चुकून कार पलटी, प्रवासी सुरक्षित पार. कारवार. कार चालकाले नियंत्रण चुकून कार रस्त्या सकल फंडात पलटी जाल्ली घटना कारवार तालुक्याच्या अमदळी ग्रामपंचायती लागी राष्ट्रीय महामार्गार घडली. अंकोला तालुक्याच्या बेलेकिरीच्या KR नायक हेमगेर मालकीची KA30N1340 या नंबरची टाटा अल्लोज कार कारवारच्यान अंकोला वयतना ही घटना घडली. कारीत आशिल्ल्या प्रवाशाक किरकोळ जखम जाल्ले असून मोठ्या अपायापासून पार जालात. जखमीक 108 वाहनाचेर जिल्हा आस्पत्रेत दाखल केला. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन पंचनामो केला अशें प्रसार माध्यमांक कळयला.